हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू माय चॅनल। स्वस्तिकची तोरणपट्टी कशी बनवायची ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत। स्वस्तिक कसं विणायचं ते आपण पाहूयात। हे अशा पद्धतीने एक स्वस्तिक मी विणून घेतलेलं आहे। अगदी सोप्या पद्धतीने स्वस्तिक कसं विणायचं ते आपण आज पाहूयात। तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनही प्रेस करा। असेच नवनवीन व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर शेअर करणार आहोत। सो आपल्या चॅनलला सबस्क्राइब करा आणि सपोर्ट करा। इथे मी अशा पद्धतीने 22 चेन बनवून घेणार आहे आणि त्याच्यावरती 22 डबल खांब विणून घेणार आहे। या डबल खांबाच्या आपल्याला 2 लाईन विणून घ्यायच्या आहेत। इथे मी रेड आणि व्हाईट या दोन्हीचं कॉम्बिनेशन करणार आहे। सुरुवातीला जो आपण विणलेला आहे तो गोल्डन आणि रेड आहे, तर इथे आपण रेड आणि व्हाईटचं कॉम्बिनेशन करूयात। आपल्याला 22 डबल खांबाच्या 2 लाईन विणायच्या आहेत। खूप सोपा आहे स्वस्तिक विणणं। व्हिडिओ मी कुठेही स्किप केलेला नाही। स्टेप बाय स्टेप स्वस्तिक कसं विणायचं ते तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे। जर तुम्हाला सोप्या पद्धतीने स्वस्तिक शिकायचं असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला स्वस्तिक सोप्या पद्धतीने कसं विणायचं ते समजेल। अशाच आपल्याला 2 लाईन विणून घ्यायच्या आहेत 22 डबल खांबांच्या। इथे मी अशा 2 लाईन विणायच्या। एक लाईन आपण विणून घेतलेली आहे। ही दुसरी लाईन आपण विणत आहोत। जर तुम्हाला स्वस्तिकच्या कडेने ज्या 2-2 रेषा असतात त्या जर विणायच्या असतील तर हे लक्षात ठेवायचं की वरतून 3 खांब आणि खालतून 3 खांब सोडायचे आणि मध्ये ज्या कलरने आपण स्वस्तिक विणणार आहोत त्या कलरने दंड विणायचा, म्हणजेच रेष विणून घ्यायची। अशाच दोन्ही रेषा विणायच्या आणि दुसऱ्या साईडलाही तशाच दोन्ही रेषा विणून घ्यायच्या, त्याला दंड असं म्हणतात। 3-3 खांब स्किप करायचे, 3 खांब वरतून 3 खांब, एक दंड विणल्यानंतर मध्ये आणखी एक लाईन आपण ज्या कलरने स्वस्तिक विणत आहोत त्यासोबत जो कलर आपण विणत आहोत, इथे मी रेड विणत आहे, तर आपल्याला रेडनी एक लाईन दोन्ही दंडांच्या मध्ये, दोन्ही रेषांच्या मध्ये एक लाईन रेडची विणायची आणि पुन्हा एक दंड। तर इथे आपण स्वस्तिक कसं विणायचं ते पाहूयात। इथे मी व्हाईट कलर अटॅच केलेला आहे आणि 2 खांब व्हाईट कलरने विणलेले आहेत। ते कसे विणलेले आहेत तर शेवटी म्हणजेच आपण सुरुवातीला 3 खांब विणून घेतलेले आहेत आणि मध्ये ते 3 खांब विणून झाल्यानंतर आपण 2 खांब व्हाईट कलरने विणून घेतलेले आहेत। इथे मी हे धागे आपल्याला सोबतच घेऊन विणायचं आहे, धागे सोडून द्यायचे नाहीत। ते 2 व्हाईट कलरचे खांब विणून झाल्यानंतर आपण पुढे 6 खांब रेड कलरने विणणार आहोत आणि 7 खांब नंतर आपण व्हाईट कलरने असे विणून घेणार आहोत आणि दोन्ही बाजूला 3-3 ने रेड कलरने 3-3 डबल खांब विणायचे आहेत आपल्याला। धागा अशा पद्धतीने सोबत घ्यायचा आहे। हे शेवटी 3 खांब रेड कलरने। आता आपण डायरेक्शन चेंज करत आहोत, तर आपल्याला धागा सोबतच घ्यायचा आहे। तो मी कशा पद्धतीने घेते हे पहा। अशा पद्धतीने धागा सोबत घ्यायचा आहे। आता आपल्याला पुन्हा डायरेक्शन चेंज केल्यानंतर आणखी 3 कलर
3 खांब रेड कलरने विणायचे आहेत। इथे 3 खांब रेड कलरने विणायचे आणि हे जे 5 खांब आहेत व्हाईट कलरनी तिथपर्यंत विणायचं आणि पुन्हा आपल्याला मध्ये फक्त 2 खांब आता व्हाईट कलरने विणायचे आहेत। पांढऱ्या कलरने 2 खांब विणायचे आहेत फक्त आणि हे जे वरती 5 खांब होते तिथपर्यंत आपल्याला लाल कलरने आपण विणलेलं आहे। हे मधले 6 खांब पुन्हा रेड कलरने विणायचे आणि 2 पांढऱ्या खांबावरती 2 पांढरे खांब कलर चेंज, 2 पांढऱ्या खांबावरती पुन्हा 2 पांढरे खांब विणून घ्यायचे आणि शेवटी पुन्हा 3 डबल खांब रेड कलरनी। हे इथपर्यंत आपण विणलेलं आहे। आता आपण डायरेक्शन चेंज केलेली आहे। पुन्हा आपण 3 लाल कलरनी 3 खांब विणणार आहोत। पुन्हा 2 खांब व्हाईट कलरने विणणार आहोत। कलर चेंज करायचा, नंतर हे मधले जे आहेत 6 डबल खांब ते पुन्हा रेड कलरने विणायचे आहेत। अगदी डीप मध्ये मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे। व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करत जा, शेअर करत जा, कमेंट करत जा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब ही नक्की करत जा। हे 2 खांब व्हाईट कलरने पुन्हा आता आपल्याला शेवटीपर्यंत रेड कलरनीच विणायचं आहे या लाईन मध्ये। डायरेक्शन चेंज करायची, धागे नीट व्यवस्थित विणताना सोबत घ्यायचे, त्यांचा गुंता होण्याची शक्यता असते। कुठेही धागा दिसला नाही पाहिजे। कोणती बाजू सरळ आहे आणि कोणती विरुद्ध आहे तेही ओळखता न आलं पाहिजे। अशा पद्धतीने आपल्याला धागा हाईड करायचा आहे। या पद्धतीने आपण डायरेक्शन चेंज केल्यानंतर पुन्हा रेड कलरने आपण विणत आहोत। हे तिथपर्यंत विणायचं जिथे आपले हे व्हाईट कलरचे 2 खांब येतात तिथपर्यंत। पुन्हा 2 व्हाईट कलरने 2 खांब विणायचे। असं आपल्याला किती वेळेस विणायचं आहे तर 3 लाईन आपण विणत आहोत। सुरुवातीचा हा 1 लाईन सोडून पुढे आणखी 3 लाईन, म्हणजे व्हाईट कलरने आपण हा जो मोठा भाग विणलेला आहे तिथपासून आपल्याला 4 लाईन विणायच्या आहेत। आता शेवटी 3 डबल खांब रेड कलरने। आपल्याला 3 लाईन विणायच्या आहेत, हे पहा। इथपर्यंत आता आपल्याला हा मधला भाग आहे जो उभा तो विणून घ्यायचा आहे। त्याच्या आधी आपण हे 4 लाईन आपण विणलेले आहेत। पहिला हा रेडचा मोठा जो भाग दिसतो तुम्हाला व्हाईट कलरने विणलेला तो, आणि नंतर 2 2 2च्या अशा 3 लाईन। आता आपल्याला मधला जो भाग आहे तो विणून घ्यायचा आहे। तीन डबल खांब रेड कलरने विणल्यानंतर हा आपल्याला व्हाईट कलरने कुठपर्यंत विणायचा आहे तर
शेवटी 3 रेड कलरचे 3 खांब जोपर्यंत राहत नाहीत तोपर्यंत विणायचं आहे। पूर्ण लाईन ही व्हाईट कलरनीच विणायची आहे। फक्त दोन्ही बाजूला 3-3 रेड कलरचे खांब आपल्याला विणायचे आहेत। हे पहा असे। हे आपलं इथपर्यंत विणून झालेलं आहे। इथून पुढे आपल्याला 1 2 3 4 3 आणि हा मधला एक 4 असे आणखी आपल्याला 3 लाईन विणायच्या आहेत स्वस्तिकचा आकार येण्यासाठी। हे 3 खांब आहेत, त्याच्यावरती पुन्हा 3 डबल खांब रेड कलरचे। व्हाईट कलरचे 2 डबल खांब। आता आपल्याला मध्ये विणायचं आहे। वरच्या ज्या साईडचा आहे ते आपलं पूर्ण विणून झालेलं आहे एक भाग। आता आपल्याला मधली लाईन आपल्याला तयार करायची आहे, तर त्यासाठीही हे रेड कलरने तिथपर्यंत विणायचं जोपर्यंत आपले मधोमध जी लाईन आहे त्याचे 2 खांब आपल्याला मिळत नाहीत तोपर्यंत। हे 2 खांब आपण अशा पद्धतीने व्हाईट कलरचे विणून घ्यायचे आणि पुन्हा रेड कलरनी सर्व लाईन विणून घ्यायची। शेवटीपर्यंत ही लाईन अशीच विणून घ्यायची। डायरेक्शन चेंज करून आपल्याला ही बाजू पलटी केल्यानंतर आपल्याला रेड कलरनीच विणायचं आहे, तिथपर्यंत विणायचं। हे मध्ये जे 2 खांब आहेत व्हाईट कलरचे तिथपर्यंत पुन्हा रेड कलरने विणत यायचं आणि तिथे आल्यानंतर कलर चेंज करायचा आणि 2 खांब पांढऱ्या कलरने विणायचे। अशा पद्धतीने धागा हाईड करायचा आहे। इथे आल्यानंतर 2 खांब पुन्हा पांढरे कलर चेंज करायचा। मध्ये हे 4 किंवा 5 खांब येतात ते रेड कलरने पुन्हा विणून घ्यायचे। हे 4 खांब आहेत रेड कलरचे इथे आणि पुन्हा कलर चेंज करून 2 खांब पांढरे आणि कलर चेंज रेड आणि आता शेवटी हे 3 खांब जे आहेत ते पुन्हा लाल कलरने विणायचे आहेत। डायरेक्शन चेंज करून 3 खांब रेडचे विणून घ्यायचे, पुन्हा 2 खांब व्हाईटचे विणून घ्यायचे आणि जेवढे रेड खांब आहेत मध्ये या दोन्हीच्या तेवढे रेड खांब विणून घ्यायचे कलरने आणि हे व्हाईट कलर आहे तो तिथे 2 पांढऱ्या कलरचे खांब विणायचे। शेवटीपर्यंत लाल कलरने विणायचं। आता ही लाईन आहे ती आता आपलं इथपर्यंत विणून झालेलं आहे।
इथे आपल्याला व्हाईट कलरने विणायचं आहे. 3 खांब जे आहेत ते लाल कलरने विणायचे आणि आता मध्ये जो पांढऱ्या कलरने आपण विणलेले 2 खांब आहेत तिथपर्यंत आपल्याला हे खांब विणत न्यायचे आहेत आणि आपलं स्वस्तिक तयार झालेलं आहे. कलर चेंज करायचा आणि हे 2 शेवटीचे पांढरे खांब आणि आता शेवटी 3 लाल कलरनी खांब विणायचे. आपलं स्वस्तिक तयार झालेलं आहे. कडेने बाजूने 2 लाईन ज्या आहेत त्या रेड कलरने विणून घ्यायच्या. इथे मी व्हाईट कलरचा धागा कट करून घेणार आहे. तो हाईड केला तरी चालेल. धागा कट करून रेड कलरने पूर्ण 2 लाईन विणून घ्यायच्या. आपलं स्वस्तिक तयार झालेलं आहे. व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओ समजला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. अगदी सोप्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न मी केलेला आहे. सो त्यासाठी एक लाईक करायला विसरू नका. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. पूर्ण लाईन रेड कलरने 2 विणायच्या. आपलं स्वस्तिक पूर्णतः तयार झालेलं आहे. भेटूयात पुढील अशाच नवनवीन व्हिडिओंसोबत. तोपर्यंत धन्यवाद. बाय, टेक केअर. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल थँक्स.